मासे होय गे, ताजे ताजे मासे आणलोय. सुकट बोंबे होय काय गे मावशे मावशे. काय म्हणतात, बांगडे कसे दिलं? 100 5 दिलं. सासू सांगता सुनेच्या गजाली, सून सांगता सासूची गजाली. हॅलो गाइस, वेलकम टू माय YouTube चॅनल आदर्श आर्मी बस्ती ब्लॉग, अर्थातच AAV. मी आर्मी, हा माझा दादा आदर्श. हाय गाइस मित्रांनो, आज आमच्या शहरामध्ये जागृती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने वेशभूषा स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेसाठी मी माशीवालीची वेशभूषा सादर करणार आहे. नऊवारी साडी नेसलेली, डोक्यावर माशांची टोपली, नाकात सुंदर नथ, हातात बांगड्या आणि चेहऱ्यावरचा आत्मविश्वास हीच तिची खरी ओळख. आणि याच माशीवालीची वेशभूषा आम्ही सादर करून तिच्या कष्टमय जीवनाची एक छोटीशी झलक मालवणी भाषेत विनोदी पद्धतीने सर्वांसमोर मांडणार आहे. मित्रांनो, जागृती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने घेतलेल्या या स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता. एकापेक्षा एक असे सरस परफॉर्मन्स या स्पर्धेमध्ये सादर करण्यात आले. आरवीनेही अतिशय सुंदर सादरीकरण केले. तिने मालवणी भाषेमध्ये सादरीकरण करून प्रेक्षकांसोबतच परीक्षकांचीही मने जिंकली. या स्पर्धेत तिला तृतीय क्रमांकाच्या पारितोषिकाने गौरविण्यात आले. पण मित्रांनो, काही कारणास्तव आम्हाला आरवीच्या या स्टेजवरील परफॉर्मन्सचे शूटिंग घेता आले नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला तिच्या रंगीत तालिमेचा व्हिडिओ दाखवतो. तर मग चला पाहूया आरवीचे मासेवालीची वेशभूषा. मासे होय गे, ताजे ताजे मासे आणलोय. बांगडे असत, रंगी असत, इसवण असत, कुर्ले असत, एकदम ताजे फडफडीत असत. गे मारवड काढली, खय गेली ही दिसतादार, घे मगे मासे. गे गावडीनी, घे मगे मासे. घे मावशे, घे मगे मासे. तुझ्यासाठी मासे आणलं. सुकट बोंबी होय काय गे मावशे मावशे. सुकट बोंबी होय काय गे मावशे मावशे. तुझ्यासाठी हाणले मी ताजे मासे. तुझ्यासाठी हाणले मी ताजे मासे. अग अग त्या मावैला गौरी गौरी. अग अग त्या मावैला गौरी गौरी. तुझ्यासाठी हाणले मी ताजे मोरी. तुझ्यासाठी हाणले मी ताजे मोरी. गे मालवण काढली, खय गेली ही दिसलं ना, घे मगे मासे. गे वेलुनी काढली, घे मगे मासे. काय म्हणतात, बांगडे कसे दिलं? 100 5 दिलं. तुका म्हणसा तिथं चला घेतात घ्या नाही मी पहिल्या आधीच जाते. पहिला डिक गेलाय, सासू सांगता सुनेच्या गजाली, सून सांगता सासूची गजाली. काय भांडत असत, पण मंडळी या प्रसंगात हेच माणसं एकमेकांका मदत करतात. म्हणूनच आमचा कोकण सुखी असा. चला घेतात तर घ्या, तर मका उशीर झालो. मासे होय गे, ताजे ताजे मासे आणलोय. मासे होय गे, ताजे ताजे मासे आणलोय. मासे होय गे, ताजे ताजे मासे आणलोय. मित्रांनो, आरवीची रंगीत तालीम कशी वाटली? आवडली ना? तर मग चॅनलला सबस्क्राईब करा
मित्रांनो, पण मात्र आरवीने यापेक्षा सुंदर परफॉर्मन्स सादर केला. आता या परफॉर्मन्स साठी लागणारे मासे कसे तयार केले ते पाहूया. आहे सरंगा म्हणजेच हलवा आणि ही आहे सुरमई. हा आहे बांगडा आणि ही आहे मोहरी. मित्रांनो, चला आता यांना कलर करूया. हे वॉटर कलर स्केच पेन आहेत आणि बांगडा आहे. मित्रांनो, आता बांगडा रंगवायला सुरुवात करूया. आरवी आता सरंगा दे. मित्रांनो, आता सरंगा रंगवूया. आरवी आता मोरी दे. मित्रांनो, आता मोरी रंगवूया. आरवी खेकडा दे. मित्रांनो, आता खेकडा रंगवूया. ही आहे मोहरी. हा आहे हलवा. ही आहे सुरमई. मित्रांनो, आता सर्व मासे बनलेले आहेत. हो हा आहे बांगडा. आता सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला आरवीने म्हटलेली वेशभूषा कशी वाटली ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्टे हॅपी विथ आदर्श आरवी.